गुड मॉर्निंग. आता फ्लोरिकल्चरमध्ये आपल्याला एकूण 3 प्लांट घ्यायचे आहेत, रोज, जरबेरा आणि मेरीगोल्ड. त्याचं कल्टिवेशन, त्याचे पेस्ट्स कोणते आहेत, डिसीज कोणते आहेत आणि त्याची मॅनेजमेंट कशी करायची हे आपल्याला बघायचं आहे. आणि ह्याच्यावरती तुम्हाला एकतर एका ह्याच्यावरती लॉंग क्वेश्चन येईल किंवा काही ठिकाणी शॉर्ट क्वेश्चन येईल. पेस्ट अँड डिसीज मॅनेजमेंटमध्ये किंवा कल्टिवेशन असा शॉर्ट नोट येईल. तर दोन्हीही पद्धतीचे प्रश्न ह्याच्यावरती येणार आहे. त्या दृष्टीने हे प्रिपरेशन आहे आणि त्यामुळं तुम्हीही पाहताना ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत की बाबा नेमकं काय करायचं आहे ते. आता फ्लोरिकल्चर, कल्टिवेशन, पेस्ट अँड डिसीजेस इन द रोज. रोज इज a famous and very beautiful flower. The rose flower is a symbol of love all over the world, and roses are broadly classified under the two groups, such as old garden rose, or it is named as wild roses, and second one modern garden roses. Wild roses are includes the cross between European rose and wild rose, while Asian or China roses into wild roses. European roses are having tendency to produce a bloom only once a year during the summer, while Asian or China roses having a habit to produce the flowers throughout the years or at least twice in a year. And due to the development of modern roses, old garden roses have become outdated. But modern roses are most important, and these are developed as a result between the roses of European roses and crossed with Asian roses, that is the China rose, and have occupied the places in commercial gardening or modern gardening. So these are following. Some are the hybrid and varieties of the different types of the roses. इथं तुम्हाला प्रत्येक ठिकाणी मी फ्लावरिंगमध्ये दाखवलेलं आहे की वाईल्ड रोजेस कुठले आहेत. आणि ह्या वाईल्ड रोजेस कसे असतात की साधारणतः ब्रँचड स्ट्रक्चर असतं आणि अनेक फुलं येतात असतात. आणि मॉडर्न रोजेसमध्ये किंवा आपण जे कल्टिवेट करत असतो ह्या कल्टिवेट ह्याच्यामध्ये आपल्याला एकच सॉलिटरी फ्लावर्स कमर्शियली इम्पॉर्टंट म्हणून आपण कल्टिवेट करत असतो. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या फ्लावरचं कशा पद्धतीने आहे त्याची फोटोसहित इथं मी माहिती दिलेली आहे. जेवढी महत्त्वाची माहिती आहे तेवढी मी तुम्हाला दिलेली आहे. त्या महत्त्वाच्या माहितीप्रमाणे ह्याच्यातल्या गोष्टी काही येतात परीक्षेलाच्या दृष्टिकोनातून जरी महत्त्वाच्या नसल्या तरी हे हायब्रिडिटी फ्लावर कशाला म्हणायचं किंवा फ्लोरिबंडा फ्लावर कशाला म्हणायचं किंवा मिनिएचर फ्लावर्स कशाला म्हणायची, हे सगळ्या व्हरायटीज इथं डायग्रॅमसहित मी दिलेल्या आहेत. आणि ह्या ज्या फ्लावरच्या व्हरायटीज आहेत ह्या नेमक्या कशा बनतात, कोणत्या 2 वाईल्ड रोजेसमध्ये क्रॉस केल्यानंतर आपल्याला ह्या व्हरायटी मिळत असतात. तुम्ही बघा इथं हे कलर्ड स्ट्रक्चर्स आहेत, 2-2, 3-3 कलर्ड एका ठिकाणी आहेत, जे हे हायब्रिड आहे. फ्लोरिबंडा म्हणजे सगळे टवटवीत दिसणारे फ्लावर. हे बघा फ्लोरिबंडामध्ये मिनिएचर म्हणजे एकदम छोटी छोटी फ्लावर्स हे सुद्धा आपल्याला काय करतात, बेबी रोज म्हणतात त्याला. आणि हे बेबी रोज लेस दॅन 20 इंच असतात. पॉलिअँथ्या म्हणजे टवटवीत गुटगुटीत मोठे टपोरे गुलाब जे असतात हे गुलाब तुम्हाला ह्या पॉलिअँथामध्ये दिसतील. रॅमनल्समध्ये तुम्हाला काय दिसेल की रॅमनल्स हे एक प्रकारचे फेन्सिंग असतं गार्डनमध्ये, त्याच्यावरती चढवायचे असतात आणि हे करायचं असतं. जसं की हे क्लाइंबर्स किंवा क्रीपर्स असतात. क्लाइंबर्स आणि क्रीपर्स हे रोजेसमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. सॉरी. आणि हे जे आहे ते ह्याच्यामुळे आपल्याला गार्डनची शोभा वाढवता येते आणि ह्या पद्धतीने करता येत असतात. तर हे कशा पद्धतीने केलेले आहेत, कोणते कोणते आपण वापरलेले आहे, कोणत्या फाउंटनला किंवा किकटेलला, बटरफ्लाय विंग्सला किंवा whatever you have to want to design in the garden, such types of the gardens are flowers are and varieties are most important. आता कलरवरनं जर व्हरायटीज जर बघितल्या आपण तर ह्या कलरवरनं तुमच्या लक्षात येतील की अनेक व्हरायटीज आहेत आणि ह्या व्हरायटीजला मार्केटमध्ये डिमांड आहे. रेड व्हरायटी, पिंक, व्हाईट, येलो, ऑरेंज, ब्लू, फ्रॅग्रंट
आणि मग ह्याला कॉमनली काय म्हणायचं, पॉप्युलर नेम्स याचे कोणते आहेत हेही इथं दिलेले आहेत. सो अबाउट दॅट ऑल दीज व्हरायटीज ऑफ रोजेस आर जनरली कल्टिवेटेड इन द पॉलीहाऊस ऑर ग्रीन हाऊसेस. आता ग्रीन हाऊस आणि पॉलीहाऊस कल्टिवेशन हे महत्त्वाचा पार्ट आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. आणि मग ह्याच्यावरती आपल्याला प्रश्न विचारला तर सांगताय हे पॉलीहाऊस तुम्ही बघतायच आणि बऱ्याचशाच विद्यार्थ्यांना माहीत आहे आपल्याकडे हे कल्टिवेशन लोक करतातच. पण हे कसं केलं पाहिजे, त्याची काय माहिती आहे, अशा पद्धतीनं राहिली पाहिजे, ही तिन्ही चॅप्टर तुम्हाला इथून पुढं महत्त्वाचे आहेत. तुम्ही शिका, पुढं न शिका, बॉटनी घेतलेल्याचा परिणाम आपल्याला आपल्या शेतीमध्ये कसा करता येईल आणि कशा पद्धतीनं आपण त्याच्या सामोरे जाऊ हे इथं महत्त्वाचं आहे. तर पहिले ह्याच्यात कल्टिवेशन करत असताना एकूण 5 पॉईंट महत्त्वाचे पुढं ठेवायचे. डच रोज असेल किंवा ह्या मॉडर्न व्हरायटीज असतील. कल्टिवेशन इन द पॉलीहाऊस is for the better market value and the more and more earnings have been possible. If you have to be concentrate the 5 points, one of them is the temperature. It is maintained between the 15 and 18 degrees centigrade. Humidity, how much humidity? In between 60% to 65%. Good quality of the water has to be used for the irrigation purpose. Good growing medium of the soil is used. And last one is good quality of light has been provided particularly to this plant cultivation. Then soil structure for cultivation. A soil structure for cultivation of the different types of the varieties. Select the soil is a main important factor, and in this case soil pH must be 5.5 to 7 for better root growth and better penetration of the roots. It is most important, and soil becomes a highly porous and well drained structures. Nowadays some places growers practiced and also cultivated artificial mediums, coco peat, rock wool, etc. in the cultivation. आणि another thing is that soil वापरायची म्हणजे तसेच वापरायची नाही. Sterilization has been most important point, and it has been required for good quality of the soil. And this sterilization has been done chemically, that hydrogen peroxide with silver is used in generally all the पॉलीहाऊस मध्ये आपल्याला हे वापरलं जातं. दिस मेथड इज व्हेरी इझी, इकॉनॉमिकली, अँड इट इज ऑल्सो चीप अँड इफिशियंट मेथड. First, fill the beds with the irrigation water. Mix the water at rate 3 to 7 ml per liter hydrogen peroxide. Do not mix any other chemical with this. Only hydrogen peroxide is important. And this hydrogen peroxide is then sterilized soil. And this solution, which has to be made here, then evenly spread on the beds. There is no need to cover the soil and just leave the soil. After 4 to 6 hours, the crop can be planted. That means here it is sterilization method is most important. Second point, bed preparation. आता ह्याच्यामध्ये बेड प्रिपरेशन कसं केलं पाहिजे. ॲज फार ॲज बेड प्रिपरेशन हॅज बीन कन्सर्न्स, रेज्ड बेड्स टू यूज फॉर these Dutch roses or other cultivation varieties. These beds provide better drainage. महत्त्वाचं आहे, पाण्याचा निचरा चांगला झाला आहे म्हणजे काय होईल की एरिएशन सॉईलला येईल, श्वास घेता येईल. डच रोजेस अँड अदर व्हरायटीज ऑफ द प्लांट, it is most important. 90 centimeter, we look at here, dimensions of the bed should be, we have to be prepared, and height of the bed is 45 centimeter. width किती असली पाहिजे 90 सेंटीमीटर आणि हाईट किती असली पाहिजे 45 सेंटीमीटर. पाथवे बिटवीन टू बेड्स, दोन्हीच्या मधला जागा रिकामी ठेवली पाहिजे या जायसाठी 45 सेंटीमीटर असली पाहिजे. अँड फॉर ड्रेनेज, वेल ड्रेनेज, good watering, gravel sand is added at the bottom of each bed, and the soil should be porous. Organic manure is added bed because of
they provide nutritious elements for the plant and help to improve the soil structure for better growth establishment. That is the farm yard manure, DAP or SSP. These are the better manures to use in the cultivation. Then planting, how you have to plant. The planting in India, mostly two types of the planting material is used in budded plants and other a top grafted plants. म्हणजे दोन्ही ऑलरेडी budded plants किंवा grafted plants हे आपण वापरू शकतो. बिफोर प्लांटेशन सिलेक्शन ऑफ राईट रोज व्हरायटीज राईट कलर इज कॉम्बिनेशन इज इम्पॉर्टंट. का माहीत आहे का की बाजारात तुमचं काय विकतं आहे, बाजारात कशा पद्धतीची तुम्हाला डिमांड आहे हे बघितलं पाहिजे. नाही तर कधीही कोणताही कलर, मग फॉर एक्झाम्पल व्हॅलेंटाईन डे आला आहे आणि तुम्ही काळा रोज जर बाजारात नेला तरी विकला जाईल का नाही. तर त्यासाठी बाजाराचा अंदाज घेऊन कलर कॉम्बिनेशन काय आहे आणि व्हरायटी कोणती आपल्याला कल्टिवेट करायची आहे, मार्केटनुसार आपण काय घेतले पाहिजे, त्याचे एफर्ट्स घेतले पाहिजेत आणि मग डेव्हलप केले पाहिजे. साधारणतः सगळ्या सीझनमध्ये चालू असणारा रेड, येलो, पिंक, ऑरेंज, व्हाईट किंवा दोन्ही रंगामध्ये असणारा बाय कलर हा चांगला चालू शकतो आणि त्यामुळं आपल्याला वेगवेगळ्या व्हरायटी ग्रो केल्यानंतर साधारणतः 20 ते 25% इन्कम किंवा रेव्हेन्यू ह्या वेगवेगळ्या सेलपासून आपल्याला मिळू शकतो. ट्रान्सप्लांटेशन, हाऊ टू ट्रान्सप्लांट. फॉर ट्रान्सप्लांटेशन सिलेक्ट रोज प्लांट युजली 5 to 6 weeks ओल्ड. 5 ते 6 आठवडे ओल्ड असलं पाहिजे असे प्लांट काय केले पाहिजे, ट्रान्सप्लांट केले पाहिजे ग्रीन हाऊसच्या बाहेर किंवा पॉलीहाऊसच्या बाहेर. आणि त्या अगोदर त्याला हार्डनिंग मी ठेवलं पाहिजे करायसाठी. हार्डनिंग झाल्यानंतर आपण काय केले पाहिजे, ट्रान्सप्लांट केले पाहिजे. रोज प्लांट्स मस्ट बी हेल्दी असले पाहिजेत, फ्री फ्रॉम एनी डिसीज अँड वेल रूटेड और वेल रूट डेव्हलपमेंट. डेन्सिटी, प्लांट डेन्सिटी इज 8 to 10 प्लांट्स पर स्क्वेअर मीटर. म्हणजे एका स्क्वेअर किलोमीटरमध्ये 8 ते 10 झाडं ठेवली पाहिजेत तरच ते उपयोगाचे आहेत. आणि 2 प्लांट किंवा दोन्ही रोजच्या ह्याच्यातली जे अंतर आहे ते साधारणतः 18 सेंटीमीटर ठेवलं पाहिजे आणि रोमधलं अंतर हे 30 सेंटीमीटर ठेवलं पाहिजे. दॅट इज द आफ्टर प्लांटेशन ह्युमिडिटी इज ऑल्सो मेंटेन्ड. अबाउट 80% ह्युमिडिटी त्याच्यात काय झाली पाहिजे, मेंटेन केले पाहिजे. कल्टिवेटेड प्रॅक्टिसेस म्हणजे इंटर कल्टिवेशन प्रॅक्टिस केलं पाहिजे, मदर शूट बेंडिंग केलं पाहिजे आणि प्लांट स्ट्रक्चर डेव्हलपमेंट केलं पाहिजे. हे करत असताना आपल्याला नेमके कुठल्या पद्धतीचे मार्केटला डिमांड आहे त्या पद्धतीनं शूट डेव्हलपमेंट असलं पाहिजे. ह्याच्यात मी डिटेलमध्ये दिलेलं आहे. मिडियम शूट असेल किंवा स्ट्रॉंगर शूट करायचं असेल तर कशा पद्धतीने केलं पाहिजे, बडिंग कसं केलं पाहिजे, डिसबडिंग कसं असलं पाहिजे, ह्या गोष्टी आपण काय केल्या पाहिजेत, मार्केटनुसार डिमांडनुसार ठेवल्या पाहिजेत आणि त्याची तयारी केली पाहिजे. इरिगेशन आहे ते वॉटर इरिगेशन इज द मोस्ट इम्पॉर्टंट. वॉटर इरिगेशनचा pH आहे तो 6.5 ते 7 असला पाहिजे. इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी 0.5 to 1 ms/cm असली पाहिजे. जे ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. यूज 2 lateral 1 bed. ड्रिपिंग सिस्टीम इज यूज्ड. म्हणजे जे तुम्हाला वापरायचं आहे ड्रिपिंग वापरा, काही ठिकाणी स्प्रिंकलर वापरा, व्हॉट एव्हर वी हॅव टू यूज्ड. पण वॉटर क्वालिटी त्याचा pH तुम्ही काय केला पाहिजे, मेंटेन केला पाहिजे, कमी जास्त होऊ देता कामा नये. हॉट समरमध्ये स्प्रिंकलर सिस्टीम तुम्हाला वापरलीच पाहिजे तरच योग्य ऑप्टिमम ह्युमिडिटी पाहायला मिळेल आणि चांगले प्लांट येतील. आणि इरिगेशन हे कायम करत असताना किंवा पाणी देत असताना भर दुपारी द्यायचं नाही तर 12च्या अगोदर काय दिलं पाहिजे, पाणी शेतीला त्या पुरवलं पाहिजे. ज्या ठिकाणी फील्ड आहे त्या ठिकाणी तुम्ही दिलं पाहिजे किंवा ग्रीन हाऊसमध्ये किंवा पॉली हाऊसमध्ये दिलं पाहिजे की जेणेकरून मेंटेनन्स, ह्युमिडिटी मेंटेनन्स राहायला पाहिजे आणि प्लांटची ग्रोथ ही चांगली आली पाहिजे. फर्टिलायझेशनमध्ये खतं कुठली वापरली पाहिजे. आफ्टर द प्लांटेशन आपल्या NPK हे महत्त्वाचं आहे. या नायट्रोजन, पी फॉस्फेट के पोटॅशियम 20-20-20 म्हणजे 3 भागामध्ये 2.5 ग्रॅम पर लिटर एव्हरी 2 days. म्हणजे प्रत्येक प्लांटला आपल्याला ह्या रेटनं काय दिलं पाहिजे, पहिले 3 महिने फर्टिलायझेशन आपल्याला पुरवले पाहिजेत आणि मग हळूहळू डोसेस कमी करून आपल्याला प्रत्येक वेळेला सॉईल ॲनालिसिस बी केली पाहिजे चालू प्लॅनमध्ये की ह्याला बाबा ह्या सॉईलला पाहिजे काय
आणि हे पाहिजे असणाऱ्या गोष्टी बरोबर ह्या सॉईलमध्ये आहेत का नाहीत, ह्या गोष्टी काय केल्या पाहिजेत, आपण बघितल्या पाहिजे. त्यानुसार मग आपल्याला फर्टिलायझेशनचे डोस वापरले पाहिजेत. मॅक्रो जसं वापरतो तसं मायक्रो डोससुद्धा आपण काय केले पाहिजेत, वाढवले पाहिजेत, कमी केले पाहिजेत. आणि त्यासाठी सॉईल ॲनालिसिस इज मोस्ट इम्पॉर्टंट every 2 to 3 months to decide which specific type of the a particular requirement of the nutrient has to be supplied to that particular plant. आणि मग हार्वेस्टिंगचा पॉईंट येतो. हार्वेस्टिंग करत असताना स्टार्ट आफ्टर 12 to 15 वीक, 15 आठवड्यानंतर काय करायचे, घ्यायचे. आणि हे करत असताना आपल्याला येईल काय ते 230 फ्लावर्स पर मीटर स्क्वेअरमध्ये, म्हणजे 8 ते 9 प्लांट्सच्या ह्याच्यातून आपल्याला जवळजवळ 230 फ्लावर्स आपल्याला हार्वेस्ट करता येत असतात. हार्वेस्ट करण्यासाठी बेस्ट टाईम मॉर्निंग ऑर लेट इव्हिनिंग. कधीही उठायचं आणि कोणीतरी सांगितलं आहे म्हणून किंवा ऑर्डर आल्या म्हणून प्लांट तोडायचे असे काहीही करायचे नाही. सकाळचं किंवा एकदम संध्याकाळचं ज्या वेळेला टेम्परेचर लो असतं, शांत असतं, त्यावेळेला काय केलं पाहिजे, हार्वेस्टिंग पिरियड किंवा हे फ्लावर्स कट केले पाहिजेत. कट फ्लावर करत असताना सुद्धा ते कट फ्लावर्स हे आपण स्लांटमध्ये घेतले पाहिजेत. आणि मग ते स्लांटमध्ये घेतलेले कट फ्लावर्स काय केले पाहिजेत, कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवले पाहिजेत. आणि कंटेनरमध्ये स्टोअर करत असताना कंटेनरमध्ये स्वच्छ वॉटर असलं पाहिजे, त्याचाही pH न्यूट्रल असला पाहिजे. आणि त्या ह्याच्यामध्ये आपल्याला 500 ppm सिट्रिक ॲसिड टाकायचं. आता हे सिट्रिक ॲसिड आहे किंवा शुगरी सोल्युशन आपण इन जनरली लॅबमध्ये वापरत असतो, पण इथं कमर्शियली सिट्रिक ॲसिड आपल्याला वापरता आलं पाहिजे, की ज्याच्यामुळं प्लांट काय राहत असतात, एकदम आपल्याला फ्रेश टवटवीत दिसत असतात. आणि मगच आपल्याला काय केलं पाहिजे, हे मार्केटिंगला पाठवले पाहिजेत. मार्केटिंग करत असताना सुद्धा बंडल्स तयार करत असताना ठराविक 5चे किंवा 10चे छोटे छोटे बंडल्स तयार करून ते रॅपिंग व्यवस्थित करून व्रॅप पेपरमध्ये ते व्रॅप पेपर्स एकाएक नीट होता सपय एकदम, म्हणजे सरफेस जो आहे तो सरफेस काय केला पाहिजे, व्यवस्थित मेंटेनन्स करून त्याच्यामध्ये गादी वाफ्यासारखे जसं मातीला करतो तसं कागदाचे तुकडे वापरून गादी तयार केली पाहिजे आणि त्याच्यावरती ते ठेवलं पाहिजे. आणि मग पॅकेजिंग केलं पाहिजे. आणि पॅकेजिंग केल्यानंतर मग मार्केटला दिलं पाहिजे. मार्केटलाही जवळचे मार्केट पहिल्यांदा कवर करायचे, ज्या ठिकाणी ऑर्डर आहे त्या ठिकाणी. आणि त्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर आपण काय वापरलं पाहिजे, तर 4 व्हीलर्स व्हेकल्स आहेत, ह्या 4 व्हीलर व्हेकल्स घेतल्या पाहिजेत. किंवा काही शेतकरी संघ असतात किंवा काही तुमचे गट तयार केलेले असतात, ह्या गटानुसार काय करायचे, आपला माल आहे तो मार्केटिंगला पाठवायचा. मॅनेजमेंट ऑफ द पेस्ट अँड डिसीज, रोजवरती कुठले डिसीज पडत असतात आणि कशा पद्धतीने मॅनेजमेंट केलं पाहिजे हेही आपल्याला बघितलं पाहिजे. तर साधारणतः ह्या ज्या पेस्ट आहेत ह्या पहिला अफाइड्स हे कॉमनली आपल्याला पाहायला मिळत असतातच. ह्या अफाइड्स जर आपल्याला कंट्रोल करायचे असेल तर काय स्प्रे करायचं, 1% मॅथिथिऑन इज मोस्ट इम्पॉर्टंट आणि इट हॅज बीन कंट्रोल्ड व्हेरी वेल. त्यानंतर चाफर बेटिल्स जे आहेत हेही आपल्याला काय करत असतात, त्रास देत असतात. आणि त्यासाठी 5% BSC पावडर काय केली पाहिजे, डस्ट केली पाहिजे. त्यानंतर डिसीज कुठला आहे, डायबॅक डिसीज सिरियस डिसीज ऑफ रोजेस. आणि हा होतच असतो ज्या वेळेला आपण प्रुनिंग करत असतो त्यावेळेला प्लांटेशनमध्ये हा डिसीज आपल्याला दिसत असतो. ड्राईंग अपसाइड अँड ब्लॅकनिंग ऑफ द प्रून्ड शूट्स हे आपल्याला काय दिसत असतात, तिथं पाहायला मिळत असतात. आणि हे कंट्रोल जर करायचं असेल तर प्रून्ड कट एंड जो आहे तो काय करायला पाहिजे, पेंट विथ फंगीसाइड्स पेंट, म्हणजे फंगीसाइड्स काय केले पाहिजे, तिथं टाकले पाहिजेत. त्यानंतर शेवटचा चौथा जो आहे तो ब्लॅक स्पॉट डिसीज. दिस डिसीज अपिअर्स नोव्हेंबर अँड इट इज अ कॉन्स्पिक्युअस सर्क्युलर ब्लॅक स्पॉट्स असतात त्याच्यातमध्ये. आणि मार्जिन फ्रिंजड झालेले असते ल्यूजमध्ये. आणि तो कसा कंट्रोल केला पाहिजे, 0.2% कॅप्टॉन ॲट 15 days इंटरवल इट हॅज बीन कंट्रोल, म्हणजे सारखं लक्ष ठेवलं पाहिजे. आणि दर 15 दिवसांना त्याचा स्प्रे ठेवला पाहिजे. पावडरी मिल्ड्यू आहे तो पावडर मिल्ड्यू कसा हे केला पाहिजे, कंट्रोल केला पाहिजे. 0.1% कॅरेटना म्हणून केमिकल मिळत असतं, ते केमिकल्स काय केलं पाहिजे, आपण वापरलं पाहिजे. तर अशा पद्धतीनं हे कल्टिवेशन ऑफ द रोजेस अँड रोज प्लांट्स आर मोस्ट इम्पॉर्टंट फॉर युअर
study syllabus, and these are the very important things in the plant study. Thank you.